नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीची आमटी कशी बनवतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. चण्याची डाळ 150 ग्रॅम आहे. ती मी 2 तास आधी भिजत ठेवलेली आहे, म्हणजे ती चांगली फुगून येईल म्हणून ठेवली आहे. हे खोबरं, ओलं खोबरं आहे, अर्धा वळाच्या जास्त आहे थोडं. हा एक मोठा कांदा घेतलेला, तो अर्धा उभा चिरला, अर्धा फोडणीला घेतला आहे. हे दोन्ही भाजायचं आहे, खोबरं आणि कांदा हा, आणि हे फोडणीला. त्याच्यामध्ये हे धने, हे कोथिंबीर आपण घेतो ना, त्याचे हे दांडे आहेत, ते ह्याच्यामध्ये भाजून घालणार आहे. मी कापून ठेवलेले आहेत. फोडणीसाठी हा कांदा आहे, तो सांगितला मी. कढीपत्ते 7-8 पानं, आलं लसणीची पेस्ट, हे तेल आहे फोडणीसाठी आणि भाजायसाठी खोबरं, गूळ आहे चवीपुरतं, हळद, हिंग, धना पावडर, गरम मसाला, मालवणी मसाला आणि मीठ. ठेवते मी डाळ उकडण्यासाठी. पाणी तापलं काही डाळ घालणार आहे त्याच्यामध्ये उकडायला, आणि थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे डाळ उकडणार चांगली ती. तवा ठेवला आहे मी गॅस चालू करून. आता खोबरं भाजायचं आहे. तवा थोडा गरम होऊ दे. तवा आता तापला आहे, फासट ठेवला आहे गॅस मी. 2-3 चमचे तेल टाकूया कांदा खोबरं भाजण्यासाठी. आता तेल तापलं आहे, तर कांदा घालते. आणि हे कांदा थोडा भाजल्यावरती हे दांडारे आपण टाकायचे त्याच्यामध्ये. कोथिंबीरचे दांडारे जाडे मी ठेवून देते असे, म्हणजे आमटी वगैरे उसळ वगैरे केली का त्याच्यामध्ये घालायला होतं ते. कोथिंबीर नाही घातली तरी चालतं. मग देठ टाकूया आपण कोथिंबीरीचे, ते पण भाजून येतील. आणि आणखी थोडं भाजलं कांदा काय, मग आपण खोबरं घालायचं त्याच्यामध्ये. हे थोडे भाजून येऊ दे त्याच्याबरोबर. हे घातले ना का खूप छान लागतं. मग तुम्ही कोथिंबीर नाही घातलात तरी चालतं, छान लागतं. एकदा करून बघा असं. आमटी उसळीत वगैरे असे भाजून घातले ना का मस्त लागतं. म्हणून ते मी कापूनच ठेवते कधी पण. पाणी उकळलं, थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं तेल टाकलं आहे. आता आपण ही डाळ घालूया शिजायला, आणि थोडंसं मीठ पण टाकायचं, म्हणजे कशी पटकन शिजून येते डाळ. डाळ मी 2दा धुवून आधीच ठेवलेली होती फुगत. आता शिजून येईल. थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये, थोडंसं टाकायचं, अर्धा चमचा द्यायचं बस, म्हणजे पटकन शिजेल ती. डाळ चांगला भाजला, आणि देठ पण चांगले भाजले आहेत कोथिंबीरीचे. हे बघा. आता मी ह्याच्यामध्ये खोबरं घालते भाजायला. मग ते खोबरं पण चांगलं लाल झालं ना काय, मग झालं वाटण भाजून. ते थंडीच्या दिवसात असं आमटी करायला बरं वाटतं. जरा थंडीचे दिवस आहेत, चांगले वाटते ही आमटी अशी केली. सर्दी वगैरे असली तर निघून जाते याच्यात. असं भाजून घ्यायचं खोबरं याच्यामध्ये. तिकडे डाळीला पण येतो आहे कढ. हे पुरं गॅस मी फासट ठेवला आहे. हे आता वाटण करून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजलं आहे. आता गॅस मी बंद करते. आणि ह्याच्यामध्ये ना 1 चमचा ही शिजलेली डाळ पण वाटताना टाकायची, म्हणजे आमटी छान लागते. आणखी डाळ शिजली की आपण ह्याच्यात हे वाटणामध्ये टाकायची ही शिजलेली डाळ वाटते वेळी. मिक्सरमध्ये हो, वाटते वेळी 1 चमचा घेऊन, म्हणजे आपल्याला जेवढी पाहिजे, थोडीशी पाहिजे तेवढी आपण घालायची, मग त्याचा चव जास्त येतो चांगला. चांगली उकळून झाली आहे. ह्याच्यातली थोडी डाळ मी ह्याच्यात वाटणामध्ये घातली आहे, वाटून घेतली आहे 2-3 चमचे. हे 2-3 चमचे घातली आहे डाळ वाटायला, आणि वाटणाबरोबर वाटून घेतली. आता हे काढून घेते. आता ह्याच्यामध्ये फोडणी घालायची आहे डाळीला. तूप तापला आहे. आता डाळ शिजवली तो तूप आहे, त्याच्यामध्ये घालते फोडणीला. 4-5 चमचे तेल घालूया फोडणीला.
तर तेलाचा जरा वापर जास्त करायचा आहे आमटीला, म्हणजे कशी आमटी जरा चांगली होते आणि ती कशी सर्दीला पण चांगली आहे. थंडीचे दिवस आहे ना. कढीपत्ता टाकते फोडणीला. आता मोहरी वगैरे मी काय घालत नाही, हिंग फक्त टाकते. तर हिंग कसा पोटाला जरा बरा असतो ना. कुठलंच हिंग आणि कढीपत्ता भाजलं हे झालं आहे, फोडणी चांगली हे झाली आहे, भाजली आहे. आता आपण कांदा घालूया बारीक केलेला. हिंग आणि कढीपत्ता अगोदर टाकला. आता कांदा चांगला भाजून घेऊया. आलं लसणाची पेस्ट झाली ह्याच्यामध्ये. 1 चमचा आहे आलं लसणाची पेस्ट. हे बघा. आता ती भाजून घेऊया जरा. त्याच्यामध्ये चमचा आपण गरम मसाला घालूया, अर्धा चमचा. हे बघा, अर्धा चमचा गरम मसाला. थोडा जास्त घातला तरी चालेल, कारण झणझणीत व्हायला पाहिजे ना, म्हणून गरम मसाला घातला अर्धा चमचा. फोडणी चांगली अशी हे करून घ्यायची, आलं लसूण वगैरे सगळं भाजून. आता आपण धना पावडर घालूया. जिरा पावडर नाही मी घालत, धना पावडर घालते अर्धा चमचा. ती पण भाजून घेऊया चांगलं. हे आता चांगलं भाजलं आहे सगळं. हळद टाकूया, अर्धा चमचाच घालायची हळद. हळद अर्धा चमचा. आणि ही चांगली फोडणी जरा भाजायची व्यवस्थित एकदम. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकूया चवीपुरतं. गूळ ना आता थंडीच्या दिवसाला जरा बरं असतं आमटीमध्ये वगैरे, म्हणून मी गूळ. आता साखर टाकलं तरी चालतं, पण ह्याच्यामध्ये चण्याच्या आमटीमध्ये किंवा चण्याच्या डाळीच्या आमटीमध्ये गुळच चांगलं लागतं ते, म्हणून मी ते गुळच तुम्हाला सांगते घालायला, चांगलं असतं. हे सगळं भाजलं आहे आता बऱ्यापैकी. हे बघा. आता आपण मालवणी मसाला घालू याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जसं हवा तसं, तिखट हवं तर तिखट, कमी तिखट हवं असेल तर कमी घालायचं. मी 1-1.5 चमचा घालते मालवणी मसाला. मसाला पण काढायचा आहे मला. 1 चमचा घालते, 1 ते 1.5 चमचा घालते. अशी आमटी जरा वेळ झणझणी झाली, थंडीची काय बरी. आता भाजून परतून घेऊया जरा. डाळ थोडी मी वाटायला पण घातली आहे ह्याच्यातली, 4-5 चमचे. हे म्हणजे अर्धी वाटी तरी घातली मी भाजायला, वाटायला. हे बघा. आता डाळ घातली आणि चांगली ढवळून घेतली. थोडंसं पाणी घालूया तुम्ही. वाटण घालून घेऊया. डाळ फोडणीला घातली. आता हे वाटण, याच्यामध्ये डाळ थोडीशी वाटून घेतली आहे मी. वाटण, खोबरं, कांदा आणि ते कोथिंबीरचे दांडे घातले, म्हणजे दांडारे होते ते. आणि थोडीशी डाळ पण घातली आहे, म्हणजे आमटी कशी जरा झणझणीत होते चांगली. अशी तुम्ही एकदा करून बघा. त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया, जाड घालूया. ती एवढी ठेवली. आणि तुम्हाला जेवढी पाहिजे ना तेवढी तुम्ही पातळ करू शकता. तुम्हाला पातळ पाहिजे पातळ करू शकता, जाड पाहिजे जाड, एवढी पण ठेवू शकता. मी आता थोडं ह्याच्यामध्ये आम्हाला पातळ थोडी पाहिजे म्हणून मी थोडं पाणी टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे मीठ घालायचं, चवीप्रमाणे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता हे 1 ते 1.5 चमचा घालते आहे. आता कड आला काय मग ती उतरायची. ही जर रेसिपी आवडली बघा. हे आमटी अशी कडली आहे, पातळ झाली आहे. एवढी पातळ ठेवायची तुम्हाला पाहिजे तेवढी. हे बघा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.